महाराष्ट्राचे गायक प्रल्हाद शिंदे यांचा नातू तसेच आनंद प्रल्हाद शिंदे यांचा पुतण्या सार्थक दिनकर शिंदे यांचे दुःखद निधन झाले आहे. सार्थक दिनकर शिंदे हे नांदेड येथे होते. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचे निधन झाले असल्याचे समोर आले आहे. सार्थक शिंदे यांच्या अचानक जाण्याने संगीतसृष्टीत मोठी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सार्थक शिंदे हे उत्कृष्ट तबलावादक होते. महाराष्ट्राने एक उत्कृष्ट तबलावादकाला गमावले अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सार्थक शिंदे यांनी अनेक भीमगीत गायली होती. त्यांना ढोलकी वाजवण्याचीही आवड होती. प्रल्हाद शिंदे यांचा गायनाचा वारसा त्यांच्या आनंद दिनकर आणि मिलिंद या तिन्ही मुलांनी पुढे चालवला. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत सार्थक शिंदे यांनीही या कलेची जोपासना केली. घरात संगीताचे वातावरण असल्याने हे क्षेत्र निवडण्याचे त्यांनी ठरवले. शिंदे घराणं आपल्या भीम गीतासाठी आणि आंबेडकर गीतासाठी प्रसिद्ध आहे. या घराण्याने आजवर अनेक गाणी महाराष्ट्राला दिली आहेत. आपले आजोबा काका यांच्याकडून सार्थकने प्रेरणा घेतली. उत्कृष्ट गायनासोबत त्यांना तबला आणि ढोलकी वादनाची विशेष आवड होती. शिंदे घराणं गेल्या 4 पिढ्यापासून या क्षेत्रात नाव लौकिक करत असलं तरी सार्थक शिंदे यांनाही या क्षेत्रात येण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला होता.